नमस्कार, मी रोहिणी चेरे. YBM न्यूज मध्ये आपले स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी. स्कूल बस चालक नशेत, बस पलटली तर 7 विद्यार्थी. लातूर. 28 जून रोजी दुपारी शाळा सुटल्यानंतर एक स्कूल बस पलटी झाली. यात असलेल्या 7 विद्यार्थी सुदैवाने बचावले आहेत. कोणताही विद्यार्थी जखमी झाला नाही. ड्रीमलँड इंग्लिश स्कूलच्या स्कूल बस नेहमीप्रमाणे विद्यार्थी घरी सोडत होती. वाहन चालक विशाल पवार हा प्रचंड दारूच्या नशेत होता. स्कूल बस डी-मार्ट भागातील रिंग रोड परिसरात आली असता वाहन चालकाचा तोल गेला. स्कूल बस ही बाजूच्या नाल्यात पलटी झाली. यावेळी बस मध्ये 7 विद्यार्थी होते. यातील कोणत्याही विद्यार्थ्यास मार लागला नाही. घटना पाहिल्यानंतर आजूबाजूच्या लोकांनी धाव घेतली. विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढले. वाहन चालकास लोकांनी पकडले, त्यावेळी तो दारूच्या नशेत होता. शिवाजीनगर पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. वाहन चालक विशाल पवार यास ताब्यात घेण्यात आले आहे. वैद्यकीय तपासणीसाठी वाहन चालक यास शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नेण्यात आले आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. वाहन चालक दारू पिल्याचे कबूल करत आहे. यामुळे संतप्त झालेल्या लोकांनी त्यास चांगलेच धारेवर धरले होते. शाळा प्रशासनाने ही स्कूल बस सेवा देणाऱ्या व्यक्ती आणि वाहन चालकांची योग्य विचारपूस करून काम द्यावे, नाहीतर अशा धोकादायक घटना घडू शकतात. याबाबत सतर्क राहावे असे आवाहन लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांनी केले आहे.